नमस्कार, आपण पाहत आहात अर्थवार्ता.com. विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या वाहनधारकांची कोरोना चाचणी. परभणीत सध्या कोरोनाचा संसर्ग प्रचंड वेगाने वाढत असून या पार्श्वभूमीवर सर्वत्र लॉकडाऊन करण्यात आले आहे. मात्र असे असताना रस्त्यांवर विनाकारण फिरणाऱ्यांची संख्या काही कमी होताना दिसून येत नाही. याला आळा घालण्यासाठी पोलीस आणि मनपा प्रशासनाच्या माध्यमातून परभणीत रस्त्यावर विनाकारण फिरणाऱ्या व्यक्तींना पकडून त्यांची RT-PCR अर्थात कोरोना चाचणी करण्यात येत आहे. येथील जाम नाक्यावर महापालिका आणि कोतवाली पोलिसांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात येत आहे. या ठिकाणी कोतवाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल बहात्तरे आणि मनपाचे मुख्य स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या पथकाची कारवाई सुरू आहे. सकाळपासूनच रस्त्यावर आढळून येणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहनधारकांना आढळून या पथकाकडून विचारपूस केली जात आहे. या ठिकाणी तातडीच्या कामासाठी बाहेर पडणाऱ्या व्यक्तींना सोडून अन्य विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाकडून सदर व्यक्तींच्या गाड्या जप्त करून मनपाच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी त्यांची RT-PCR चाचणी करत असल्याचे दिसून येत आहे. एकूणच परभणी शहरात लॉकडाऊनची परिस्थिती असली तरी नागरिकांकडून बेशिस्तपणाची वागणूक होत असल्याने प्रशासन कडक कारवाई करताना दिसून येत आहे. कोतवालीच्या वतीने आज माननीय SP साहेब यांनी मागील 2 दिवसापासून 3 दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये वाढता कोरोनाचा प्रभाव याला मध्यस्थी ठेवून सगळ्या जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनच्या काळात लोकांनी कोणतंही उल्लंघन करू नये याबाबत मार्गदर्शन केलेले आहे. त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशन येथे अशा प्रकारच्या कारवाया सुरू आहेत. त्यामध्ये कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आमच्या इथे अद्याप सकाळपासून 160 केसेस झालेल्या आहेत RT-PCR टेस्ट आणि तसेच गाड्या डिटेन करणे पण चालू आहेत. विनाकारण पब्लिक रस्त्यावर येत आहे. त्याकरता सदरच्या गाड्या डिटेन करण्यासाठी पण सांगितलेल्या आहे. कोरोनाचा वाढता प्रभाव पाहता आमच्याकडून नागरिकांना एकच विनंती आहे की विनाकारण तुम्ही रस्त्यावर फिरू नये, अन्यथा आम्हाला नाईलाज असतो अशा केसेस गाड्या डिटेन आणि याच्यापेक्षा जास्त कडक निर्बंध. अशाच अनेक नवीन बातम्या पाहण्यासाठी अर्थवार्ता.com ला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन बातम्या वाचण्यासाठी www.अर्थवार्ता.com या वेबसाईटला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा